वेलकम टू रश्मीच रसोई। आपण कोकणात किंवा अलिबागला फिरायला गेलो का मासे तर सर्वांनाच खायचे असतात, म्हणून आणि पापलेट तर सर्वांच्याच आवडीचं, म्हणून ठरवलं का आज तुम्हाला आमच्या आगरी कोळी पद्धतीने पापलेट थालीची रेसिपी मी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। आज आपण पापलेट थाली बनवणार आहोत। त्यासाठी ही 4 पापलेट घेतलीत। एका पापलेटाचं कालवण, एका पापलेटाचं तिखलं म्हणजे हिरव्या वाटणातलं, एक पापलेट भरून करणार आहोत आणि एक पापलेट आपण रवा फ्राय बनवणार आहोत। सर्वात आधी पापलेटाचं कालवण बनवण्यासाठी आपण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 2 हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे। मिक्सरला हे आपण थोडंसं जाडसरच फिरवून घेऊया। हे बघा, पापलेट पण कालवणासाठी आपण कापून स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि हे वाटण तयार करून घेतलं। आता लगेचच कालवण बनवायला सुरुवात करूया। पापलेट थालीसाठी आगरी कोळी पद्धतीचं पापलेटचं कालवण बनवण्यासाठी ह्या पातेल्यामध्ये आपण 1 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत। तेल पण छान गरम झालं आहे। हे आपण जे वाटण वाटून घेतलेलं आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ते ॲड करणार आहोत। वाटण तेलावर थोडंसं परतून घ्यायचंय आपल्याला। वाटण परतून झालं की ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद, 1 टेबलस्पून घरचा हा आगरी कोळी मसाला घेतला आहे तो ॲड केला आहे। तेलावर छान मिक्स करून घ्यायचे। मिक्स करून झालं का हा कापून स्वच्छ धुतलेला पापलेट आपण ॲड करूया। पापलेट देखील या वाटणामध्ये छान आपण असा मिक्स करून घेऊया। पापलेट पण मसाल्यामध्ये मिक्स करून घेतला आहे। आता ह्याच्यात आपण ग्लासभर पाणी घालणार आहोत। हे कालवण आपण आमच्या आगरी कोळी पद्धतीने बनवतोय, त्यामुळे कालवण थोडं पातळच असतं। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। मिक्स करून झालं की ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत। नंतर चिंच मी भिजत ठेवलेली पाण्यामध्ये त्याचा हा कोळ तयार करून घेतलेला, एक 3 टेबलस्पून एवढं चिंचेचा कोळ ॲड करूया। आता झाकण ठेवून कालवण एक 7 ते 8 मिनिटासाठी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता कालवणाला पण छान उकळी आली। आता झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम वर ठेवते आणि उकळी काढून घेऊया आपण ह्याला। 7 ते 8 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया। तुम्ही बघू शकता सुंदर असं आपलं हे पापलेटाचं कालवण तयार झालं आहे। तुकड्या पण बघा अगदी व्यवस्थित शिजल्या गेल्यात। आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत। गॅसची फ्लेम आता मी स्विच ऑफ करते आणि आता आपण पापलेटाचं तिखलं करायला सुरुवात करूया। पापलेटाचं तिखलं बनवण्यासाठी सर्वात आधी आपण हे वाटण वाटून घेणार आहोत। मूठभर सुकं खोबरं खिसून भाजून घेतलं आहे। नंतर 2 मूठ एवढी कोथिंबीर, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा, ह्याचं असं आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत। हे बघा, तिखलं बनवण्यासाठी हे असं आपण वाटण हिरवं तयार करून घेतलं आहे। लगेचच आता पापलेटचं तिखलं बनवायला सुरुवात करूया। पापलेटाचं तिखलं बनवण्यासाठी आपण गॅसवर ही कढई ठेवली आहे। ह्याच्यामध्ये 1 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत। तेल पण छान गरम झालं आहे। आता फोडणीला 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्या ॲड करूया। लसूण तेलावर थोडासा परतून घ्यायचे।
लसूण परतून झालं की हे वाटण जे आपण वाटून घेतलेलं ना, खोबरं, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर पेस्ट, कोथिंबीर आणि मिरची जास्त घ्यायची आहे ह्याच्यामध्ये आपल्याला। नंतर ह्याच्यात आपण हळद घालणार आहोत, अगदी पाव चमचाच। नंतर ही धना जिरा पूड आहे ती ॲड करूया, पाव चमचा एवढा गरम मसाला। आता हा मसाला छान तेलामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम अगदी लोवर ठेवते मी आणि तेलावर असा छान परतून घेते। परतून झालं की ह्याच्यामध्ये थोडंसंच पाणी घालायचं आहे। हे तिखलं म्हणजे ना खूप पातळ ग्रेव्ही नसते, थोडं घट्टसर असतं। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। नंतर 2 ते 3 चमचे चिंचेचा कोळ आपण ॲड करणार आहोत, तुम्ही कोकम ॲड केलं तरी चालेल। चवीप्रमाणे मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि तुम्ही बघू शकता ह्याला छान उकळी पण येते। आता ह्याला उकळी आली आहे, एक एक करून हे पापलेटाचे तुकडे आपण ह्याच्यात ॲड करूया। ॲड करून झालं की हाय फ्लेमवर सुरुवातीला ह्याला आपण छान उकळी काढून घेऊया, नंतरच झाकण ठेवणार आहोत। तुम्ही बघू शकता कालवणाला पण उकळी आली आहे। आता ह्याच्यावर झाकण ठेवते आणि एक 7 ते 8 मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर हे तिखलं आपण व्यवस्थित तयार करून घ्यायचे। हे बघा 7 ते 8 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया। आपलं पापलेटाचं तिखलं पण अगदी सुंदर तयार झालं आहे। गॅसची फ्लेम हाय करते, हाय फ्लेमवर फक्त एक उकळी काढूया ह्याला। हे बघा उकळी पण छान आली आहे। आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि हे तयार झालेलं पापलेटाचं तिखलं नंतर आपण सर्व करणार आहोत। आता आपण ताटामध्ये ठेवायला भरलेलं पापलेट करणार आहेत, प्रॉन्सनी भरलेलं पापलेट बनवणार आहोत। त्यासाठी हे बघा 10 ते 12 कोलंब्या घेतल्या साफ करून, ह्या मी आता अगदी बारीक कट करून घेते आणि मग ह्याची स्टफिंग बनवणार आहोत। प्रॉन्सनी भरलेलं पापलेट बनवण्यासाठी आपण गॅसवर हा एक पॅन गरम करत ठेवला आहे। 1 टेबलस्पून एवढंच तेल घ्यायचे। नंतर बारीक चिरलेला कांदा ॲड करूया ह्याच्यामध्ये। कांदा थोडा तेलावर परतून घ्यायचे आपल्याला। कांदा पण छान परतून घेतला आहे। आता अर्धा चमचा आलं, लसूण, मिरची पेस्ट ॲड करणार आहोत। तो देखील आपण कांद्यासोबतच व्यवस्थित परतून घेऊया, म्हणजे थोडा कच्चेपणा ना त्याचा दूर होतो। नंतर ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा हा आपला घरचा आगरी कोळी मसाला आहे तो ॲड करूया। आता हळद मसाला पण कांद्यासोबत छान परतून घेऊया। परतून झालं की ह्याच्यामध्ये हे जे प्रॉन्स आपण बारीक कट करून घेतले ते ॲड करणार आहोत। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। लक्षात ठेवा सुरुवातीला मीठ घालू नका ह्याच्यामध्ये, नाहीतर पाणी सुटेल। एक 3 ते 4 मिनिटासाठी ह्या कोलंब्या आपल्याला कांद्यामध्ये छान शिजवून घ्यायचे आहेत। गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम वरच ठेवली आहे। चार ते 5 मिनिटं झालेत। हे बघा प्रॉन्स आपले व्यवस्थित तयार झाले आहेत। आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया। सुरुवातीला ना मीठ ॲड करायचं नाही, नाहीतर ना मग प्रॉन्सला आपल्या पाणी सुटतं। मीठ व्यवस्थित ॲड करून झालं का मिक्स करून घेऊया।
आता ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते। तयार झालेले ही प्रॉन्सची स्टफिंग आता आपण पापलेटमध्ये स्टफ करून घेणार आहोत। भरलेलं पापलेट बनवण्यासाठी स्टफिंग तर कोलंबीची आपण तयार केली आणि हे बघा हा पापलेट असा मधून चिरून घेतला आहे। जर तुम्हाला घरी चिरता येत नसेल ना तर बाजारात तो इझिली चिरून असा मिळतो। आता ह्याला आपण मॅरिनेट करून घेऊया। सर्वात आधी ह्याच्यावर मीठ घालणार आहोत, नंतर थोडासा लिंब पिळून घेऊया, नंतर हळद पाव चमचा एवढी, अर्धा चमचा हा घरचा आपला आगरी कोळी, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट। आता व्यवस्थित ह्या पापलेटला ना आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचे। हे बघा पापलेटला आपण व्यवस्थित मसाल्यांनी मॅरिनेट करून घेतलं। आता ह्याच्यामध्ये आहे ना ही जी प्रॉन्सची स्टफिंग आपण तयार केली आहे ना ही ह्याच्यात भरून घेणार आहोत। व्यवस्थित आतपर्यंत हा जो पॉकेट आपण तयार केलाय ना त्याच्यात स्टफ करून घ्यायचे आणि हाताने ना असा प्रेस करून घ्यायचे आपल्याला। आता ह्याला आपण रवा आणि तांदळाच्या पिठाने कोट करून घ्यायचे। एका प्लेटमध्ये आपण अर्धा वाटी रवा घेतला आहे, पाव वाटी तांदळाचं पीठ ॲड करूया, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। तुम्ही फक्त तांदळाचं पीठ किंवा फक्त रवा देखील वापरू शकता। आता आपण हा जो भरलेला पापलेट आहे ना हा व्यवस्थित ह्या रव्यामध्ये कोट करणार आहोत। हे बघा रव्याने व्यवस्थित कोट करून घेतलंय। तेल देखील म्हणजे तवा पण आपला गरम झाला आहे। लगेचच आपण हा स्टफ पापलेट तळायला ठेवूया। गॅसवर आपण हा एक तवा गरम करून घेतला आहे। ह्याच्यात आपण 1 ते 1.5 टेबलस्पून तेल घेणार आहोत। तेल व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे कारण का हा पापलेट आपल्याला शॅलो फ्रायच करायचा आहे। हे बघा तवा तापल्यामुळे तेल देखील व्यवस्थित गरम झालं आहे। आता हा स्टफ केलेला आणि कोट केलेला पापलेट आपण तेलामध्ये सोडूया। 2 ते 3 मिनिटांसाठी एक बाजू ह्याची आपण फ्राय करून घेणार आहोत लो टू मीडियम फ्लेमवर। 2 ते 3 मिनिटं झाली आहेत। हा पापलेट आपण फ्राय करत ठेवला होता। 2 कालते घेते म्हणजे व्यवस्थित हा पलटवता येईल। हे बघा तुम्ही बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटातच लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित हा पापलेट आपला फ्राय करून झाला आहे। आता मागची बाजू देखील आपण अशीच फ्राय करून घेणार आहोत। आणखी 3 ते 4 मिनिटं झाली आहेत। ही मागची बाजू पण व्यवस्थित फ्राय करून झाली आहे। पलटून दाखवते मी तुम्हाला। हे बघा अगदी व्यवस्थित हा पापलेट आपला तळून झाला आहे। आता हाय फ्लेमवर फक्त त्याला असं शेकून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे वरना क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट असा होतो। आता हा तयार झालेला पापलेट आहे ना थोडासा तव्याच्या साईडला करून घेते म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल असेल ते निघून जाईल। आता आपण आपला नॉर्मल पापलेट तळायला सुरुवात करूया। नॉर्मल हा तवा फ्राय पापलेट बनवण्यासाठी हा एक पापलेट आपण साफ करून घेतला आहे। चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत। तर अर्धा चमचा ह्याच्यावर आलं लसूण मिरची पेस्ट आहे ती ॲड करूया। अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपला हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे हा ॲड करते। चमचाभर लिंब पिळून घेऊया। तुम्ही कोकम आगाळ यूज करत असाल तर कोकम आगाळ वापरलात तरी चालू शकतो। आता पापलेटाला व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचे दोन्ही बाजूनी। हे बघा मसाल्यांनी व्यवस्थित ह्याला आपण
म्हणजे मॅरिनेट करून घेतले. आता अगदी थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर पण दोन्ही बाजूनी व्यवस्थित लावून घेणार आहोत त्याला. कोथिंबीर लावून घेतली का आपण तांदळाचं पीठ आणि रवा जे बॅटर तयार केलं होतं त्याची कोटिंग करणार आहोत. मगाशी सांगितल्याप्रमाणातच तुम्ही फक्त रवा किंवा फक्त तांदळाचं पीठ वापरू शकता. व्यवस्थित दोन्ही साइडनी ह्याला कोट करून घेते आणि लगेचच हा आपण आता तळायला घेणार आहोत. गॅसवर आपण हा तवा गरम करत ठेवला आहे. 1 टेबलस्पून एवढं तेल घेऊया. हा पापलेट पण आपण शॅलो फ्रायच करणार आहोत. तेल पण छान गरम झालं आहे. आता हा मॅरिनेट केलेला पापलेट आपण तेलावर सोडूया. मीडियम फ्लेमवर हा पापलेट एका बाजूनी आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायचा आहे. दोन ते 3 मिनिटांसाठी पापलेट एक बाजूनी व्यवस्थित आपण फ्राय करून घेतला आहे. आता हा पलटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित हा पापलेट आपला एका बाजूनी फ्राय झाला आहे. मागची बाजू देखील 2 मिनिटांसाठी लो टू मीडियम फ्लेमवरच फ्राय करून घेऊया. आणखीन 2 ते 3 मिनिटं झालेत. आता हा पापलेट आपण पलटून घेऊया. हे बघा दोन्ही साइडनी अगदी व्यवस्थित हा पापलेट आपला फ्राय झाला आहे. हाय फ्लेमवर अगदी अर्ध्या मिनिटासाठीच पापलेट असंच ठेवलाय. आता हा पापलेट थोडासा साईडला करून घेऊया म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल आहे ना ते अगदी मधोमध येईल. आता सर्व डिशेस आपले तयार झालेत. आता तयार झालेली पापलेट थाली आपण सर्व करणार आहोत. सुंदर असं पापलेट थालीसाठी तयार झालेलं पापलेटाचं कालवण, पापलेटाचं तिखलं, भरलेलं प्रॉन्स पापलेट आणि पापलेट फ्राय आता आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर असं तयार झालेलं हे पापलेट थालीतलं पापलेटाचं कालवण आपण सर्व करून घेतोय. हे कालवण अगदी आम्ही आमच्या आगरी कोळी पद्धतीने बनवलेलं आहे, वाटण न वापरता. तुम्ही पण हे माझ्या पद्धतीने बनवू शकता. नंतर तयार केलेलं हे पापलेटाचं तिखलं आहे ते आपण सर्व करतोय. तुम्ही बघितलं असेल हे तिखलं फक्त हिरव्या मसाल्यातलंच असतं. अजिबात आपला लाल मसाला ह्याच्यात आपण वापरला नाही. नंतर ह्याच्यामध्येच आपण हा भरलेला पापलेट देखील सर्व करणार आहोत. अशाच पद्धतीने तुम्हाला पण जर मी बनवलेला हा भरलेला पापलेट आवडला असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने तो पापलेट बनवू शकता. नंतर आपण हा नॉर्मल पापलेट फ्राय आहे तो सर्व करूया. ह्याच्यासोबत सोलकढी. तुम्हाला पण जर मी बनवलेला हे पापलेट थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही पापलेट थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही पापलेट थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेला हा पापलेट थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.